तुम्ही पण अशा एका पदार्थाच्या शोधात आहात का की जो खाऊन तुमचं वजन झटपट कमी होईल? तर हो, हा पदार्थ फक्त तुमच्यासाठी आहे. अगदी मऊसूत मस्त असे हे नाचणीचे फुलके, जे खाऊन तुमचं वजन एका महिन्यात 5 किलो कमी होईल. बऱ्याच जणांना ना व्यायामाचा कंटाळा येतो, वजन कमी करायचा कंटाळा येतो आणि वजन वाढलेलं आहे म्हणून काळजी पण वाटते. तर काही काळजी करू नका. मस्त असा हा नाचणीचा फुलका कसा करायचा ते पहा आणि वजन कमी करण्यासाठी दिलेल्या टिप्स ज्या आहेत त्या फॉलो करा आणि बरोबर 1 महिन्यानंतर तुमचं किती वजन कमी झालं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर का अगदी झटपट एका महिन्यात 5 किलो वजन कमी करायचं असेल ना, तर एक छान अशी रेसिपी सांगते बरं का. तर ही आहे नाचणी. या नाचणीपासून वजन कमी करणारा आपण पदार्थ तयार करूयात, जो तुम्ही अगदी रोज खाऊ शकता. तर आता ही जी नाचणी आपण घेतली होती ना, ती मी छान अगदी बारीक अशी दळून घेतलेली आहे. हो, पण दळताना ना एक ट्रिक वापरली आहे. काय केलं माहिती आहे? तर ही नाचणी दळताना त्याच्यामध्ये काहीही न मिसळता फक्त आपण जेव्हा गव्हाचं दळण दळतो ना, तेव्हा त्या दळणाच्या पाठोपाठ लगेच ही नाचणी दळून घेतली. म्हणजे थोडासा गव्हाचा चिकटपणा याच्यामध्ये उतरतो. आणि मग आता हे जे पीठ आहे ना, ते आपण चाळून घेऊयात. तर हे 2 वाट्या पीठ चाळून घ्यायचं. आता या पिठापासून अगदी तुम्ही रोज खाऊ शकाल एवढा छान मस्त आणि अगदी पोळी भाकरी सोडून तुम्ही मस्त असा हा पदार्थ खाऊ शकाल आणि दही, लोणचं आणि कशाबरोबर खाऊ शकाल आणि तुमचं वजन कमी होईल. आणि वजन कमी होत असताना तुम्हाला अशक्तपणासुद्धा येणार नाही. तर आता इथं मी काय केलं तर एक पसरट पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये 1/4 वाटी आपण पाणी घालून घेऊया आणि हे पाणी आता आपल्याला मस्त असं उकळवून घ्यायचं आहे. आता या पिठामधलं अगदी थोडंसं पीठ आपण लावायला काढून ठेवूयात. ह्यातलं जर का तुम्हाला काढून ठेवायचं नसेल तर इथं तुम्ही ज्वारीचं पीठ जरी वापरलं ना तरीही चालेल. तर आता बघा, हे पाणी उकळलेलं आहे. त्यातलं अगदी थोडंसं पाणी मी गरम पाणी बाजूला काढून ठेवलं. जर का आपल्याला लागलं ना तरच आपण ते वापरणार आहोत, नाही तर यामध्ये 1 वाटीभर पाणी मस्त असं उकळले. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि नंतर हे जे आपलं नाचणीचं पीठ आहे ते आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये घालायचं आहे. पण त्याआधी गॅस बारीक करायचा आणि एक लाटणं घ्यायचं आणि नंतर हे पीठ असं पाण्यामध्ये घालून मस्त असं घोटून घ्यायचं. आता इथं लगेच आपण पीठ चांगलं घोटून घेणार आहे, जेणेकरून या पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. हे बघा, मस्त असं पीठ तयार झालं. लाटण्याचं पीठ पुसून घेऊया. आणि ना, नाचणी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, HB वाढवते, वजन कमी करायला मदत करते आणि पचायला पण हलकी असते. हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आता गॅस बंद करून यावरती झाकण ठेवूयात आणि हे पीठ जे आहे ते साधारण कोमट करून घेऊया. आता बघा, या पिठाला मस्त अशी वाफ आलेली आहे. छान पीठ तयार झाले. तर ते आपण आता एखाद्या ताटामध्ये काढून घेऊया. तर आपण तयार करतोय नाचणीचा झटपट मस्त असा होणारा फुलका, ज्याच्यामध्ये आपण तेलाचा वापर अजिबात केलेला नाही आणि हा आपण कशाही सोबत खाऊ शकतो. तुम्ही जर का रोज खाल्लात ना तर तुम्हाला अशक्तपणा अजिबात जाणवणार नाही. तुमचं HB व्यवस्थित राहील. कारण काय होतं, बऱ्यापैकी वजन कमी करायचं म्हटलं ना तर बरेच जणं आहार कमी करतात. आहार कमी केला की शरीरात कशाची तरी डेफिशियन्सी येते, म्हणजे HB कमी होतं, प्रोटीन कमी होतं आणि मग व्यायाम वाढवला तर अशक्तपणा येतो. तर हे सगळं टाळून आपण रोज फक्त हा नाचणीचा फुलका खाऊन 5 किलो वजन कमी करू शकतो. तर हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यासोबत तुम्ही लोणचं, पोळी जशी खातो ना तसं भाजी, दही किंवा लोणचं, ताक, दूध काहीही घेऊन खाऊ शकता. तर काय मग, आवडेल ना तुम्हाला? तर आता बघा, मस्त असा हा गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा तयार करत असताना जर का तुम्हाला असं वाटलं की थोडंसं आपण याला पाण्याचा हात लावूया, पीठ चिकट आहे, तर थोडासा लावू शकता आणि गोळा छान असा आपण जशी कणिक मळून घेतो तसा तयार करून घ्यायचा. तर आता हा गोळा छान असा मळून तयार झालेला आहे.
तर याचे ना छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, म्हणजे जेवढा आपण फुलका करायला गोळा करतो ना तसा अगदी मऊसूत मस्त असा गोळा तयार होतो. आता बघा, 1 वाटी पिठाचे मध्यम आकाराचे 6 गोळे तयार झालेले आहेत. आपण सुरुवातीला जे पीठ बाजूला काढून ठेवलं होतं ना त्या पिठामध्ये दोन्हीही बाजूनी छान असा हा गोळा बुडवून घ्यायचा आणि नंतर अगदी मस्त, म्हणजे जेवढा आपण आपल्या रोजचा फुलका लाटतो की नाही तेवढा छान असा लाटून घ्यायचा. मस्त लाटला जातो, अगदी अलगद आणि हवा तेवढा पातळ लाटता येतो. काय मग, कधीपासून चालू करताय हा नाचणीचा फुलका खायला? हो, पण त्याआधी व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मग तुमची मैत्रीण दमयंती रोज तुमच्यासाठी काहीतरी छान मस्त असे पदार्थ पोस्ट करत असते, ते तुम्हाला बघता येतील. तर आता बघा, एकदम मस्त हवं तेवढं पातळ फुलका लाटून घेऊया. हे बघा, कुठंही पीठ बघा, तुम्ही बघू शकता किती छान पातळ मस्त असा लाटला गेला आहे. जेवढा पातळ लाटता येईल ना तेवढा पातळ लाटा बरं का, म्हणजे मग खायला पण मस्त असा लागतो हा फुलका. तर हे बघा, आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढा लाटून घ्यायचा. काठामध्ये अगदी अलगद पद्धतीने लाटून घेऊया. तर आता मी एका बाजूला तवा तापत ठेवलेला आहे. आपला फुलका मस्त असा लाटून तयार झालेला आहे आणि तवासुद्धा छान असा तापलेला आहे. तापलेल्या तव्यावरती एक एक करून फुलका टाकून घ्यायचा. आता तुम्ही बघा, तो हळूहळू करून जेव्हा आपण भाजून घेऊ ना, मंद गॅसवरती भाजून घेऊ, तेव्हा मस्त असा एकदम फुलेल. आणि आपल्याला तो गॅसवरती सुद्धा भाजायची गरज नाही, फक्त तव्यावरती छान एकदम मस्त असा आपल्याला तो भाजून घेता येईल. आता भाजलेला कसा ओळखायचा, म्हणजे तो कच्चा लागू नये एवढीच फक्त आपल्याला काळजी घ्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी एकदा जरी केलं ना तरी संध्याकाळपर्यंत अगदी मऊ लुसलुशीत छान असा राहतो. तर बघा, ही वरची बाजू मस्त अशी भाजली गेली. तर याला आपण तेल किंवा तूप याचा काहीच वापर करणार नाही आहे. बघा किती छान मस्त फुलला की नाही. वेट लॉससाठी अतिशय सोपा, चांगला आणि पौष्टिक पदार्थ आहे. म्हणजे मग तुम्हाला यासोबत कुठलीही प्रोटीन पावडर घेण्याची अजिबात गरज पडणार नाही आणि कमीत कमी व्यायामामध्ये पटपट तुम्ही वजन कमी करू शकता. म्हणजे रोजची चपाती आणि भात खाण्यापेक्षा हा फुलका रोजच्या जेवणामध्ये नक्की वापर करा. तर हा तयार फुलका काढून घेऊयात. मी तर हे फुलके रोज सकाळी नाश्त्याला माझ्या घरी तयार करते, म्हणजे मग मुलांची हाडं बळकट होतात आणि असं कुठलाही नाचणीचा पदार्थ खा म्हटलं तर खाणार नाहीत. पण हे फुलके मात्र अगदी आवडीनं खातात, कारण त्यांना सॉससोबत, जॅमसोबत, कशाही सोबत खाता येतात. मग तुमच्या मुलांनासुद्धा कधीपासून द्यायला चालू करताय?